नमस्कार, मी भरत मुकुंद ताम्हनकर. भारत भ्रमंती चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपल्याबरोबर उपस्थित आहेत सौ ज्योती प्रल्हाद पाटील, ज्या कोल्हापूर येथे कॉलेजमध्ये प्रोफेसर आहेत आणि त्या लेक्चरर आहेत कॉलेजमध्ये. तर त्यांना एक आलेला अनुभव ते आपल्याबरोबर आज शेअर करणार आहेत. तर तो अनुभव त्यांच्याकडनं आज आपण ऐकूया. ताईंचं आपण स्वागत करूया आपल्या चॅनलवर. ताई, तुमचं स्वागत आहे भारत भ्रमंती चॅनलवर. नमस्कार. नमस्कार. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. तर आजचा जो अनुभव माझा आलेला आहे तो मी मिरज इथं असताना गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक मिरज इथे आलेला आहे. मला साधारण मी MPSC मधून सिलेक्ट झाल्यामुळे माझं जे पोस्टिंग आहे ते महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी मला जावं लागतं. तर पहिलं पोस्टिंग माझं 2003 ला मी गव्हर्नमेंट सर्व्हिस जॉईन केली. 2003 ते 6 मी मालवणला होते. 2006 ते 18 पर्यंत मिरजला होते आणि 18 ते 23 रत्नागिरी, 23 ते आतापर्यंत कोल्हापूर आहे. म्हणजे नोकरी निमित्त वेगवेगळ्या ठिकाणी मला जावं लागतं. तर हा जो अनुभव आहे माझा साधारण 2012 ते 13 सालचा आहे. तर तुम्हाला माहित आहे की इंजिनिअरिंग मध्ये ज्यावेळी इंजिनिअरिंग कॉलेजेस असतात त्यामध्ये काय डिप्लोमा, डिग्री प्लस पुढे असे वेगवेगळे हायर लेवलला असतात. तर आमचं जे कॉलेज आहे ते डिप्लोमा आहे, म्हणजे 10+3 म्हणजे असं आहे. ते 10वी नंतर तुम्ही जॉईन करू शकता. मग त्याच्यामध्ये सिव्हिल, इलेक्ट्रॉनिक्स, मेकॅनिकल, कॉम्प्युटर असे वेगवेगळे ब्रांचेस आहेत. बरोबर. तर मिरजला एक स्पेशल ब्रांच आहे ती म्हणजे प्लास्टिक इंजिनिअरिंग. म्हणजे प्लास्टिक इंजिनिअरिंग मध्ये काय तर ते तुम्हाला वेगवेगळ्या टाईपचे प्लास्टिक पासून वेगवेगळ्या टाईपचे वस्तू कसं बनवायचे, त्याच्यासाठी टेक्नॉलॉजी कशा करायचे या संदर्भात ते सांगतात. तर ती जी ब्रांच आहे फक्त 3 ठिकाणी आहे, नाशिक, औरंगाबाद आणि मिरजली इथं आहे. तर आणि बरं, त्यावेळी माझं जे पोस्टिंग झालेलं होतं ते मिरजला होतं. तर त्याच्याबरोबर टीचिंग म्हणजे शिकवायच्या बरोबर आम्हाला वेगवेगळी कामं पण करावी लागत होती. ती म्हणजे तुम्हाला हॉस्टेलचं रेक्टर म्हणून, लेडीज हॉस्टेलची रेक्टर, वेगवेगळ्या ठिकाणी आजूबाजूचे जे इंजिनिअरिंग कॉलेजेस आहेत तिथं परीक्षा घ्यायला जाणं, किंवा कंट्रोलर, परीक्षा कंट्रोलर, वेगवेगळ्या टाईपचे जे देतील ते सांगावं. आणि तसं पाहायला गेलं तर गव्हर्नमेंटचं असल्यामुळे महाराष्ट्रामध्ये जावं लागायचं आणि पाठवलं तर स्पेशल केसेस मध्ये महाराष्ट्राच्या बाहेर इथे पाठवतात. त्यामुळे जे सांगतील ते कामं करावी लागतात. तर 2012-13च्या दरम्यान मला प्लास्टिक इंजिनिअरिंग नावाचा विषय, प्लास्टिक इंजिनिअरिंग या ब्रँच मध्ये मला इन्व्हायरमेंटल सायन्स म्हणजे संबंध हवामान जे असतं, हवामान तो विषय निसर्ग, हवामान वेगवेगळा त्याचा परिणाम काय होतो, तर एन्व्हायरमेंटल सायन्स हा विषय मला शिकवण्यात देण्यात आला. आणि त्याला काय होती, त्याला मुलांचं कसं होतं, एक तर त्याला ती सेकंड इयरची मुलं होती, दुसऱ्यावर 10+2, आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांना त्या परीक्षेसाठी ऑनलाईन परीक्षा होती. आता तुम्हाला सगळ्यांना कोविड नंतर माहित आहे की ऑनलाईन परीक्षा कशी असते. नेहमीप्रमाणे साधारण त्याची परीक्षा जूनला, आमचं टर्म आहे ते साधारण जूनला सुरू होतं आणि साधारण मार्चला संपतं. तर ते मार्चच्या म्हणजे त्या काळामध्ये साधारण मार्चचा सुमार असावा तो. मला आता एक्झॅक्ट डेट आठवत नाही कारण एवढ्या वर्षापाठीमागचा आहे. त्यावेळी काय झालेलं तर त्या मुलाचं सबमिशन करून घ्यायचं होतं मला. म्हणजे आपण काही असाइनमेंट देतो ती मुलं आणि ती मुलं काय ते लिहू नये अंतर, मग त्यांना ते आपण चेक करून त्यांना मार्क आपण देतो. हे असाइनमेंट्स आहेत त्यांचे.
मग त्याप्रमाणे मी त्या मुलांना शिकवलं आणि मुलांना सांगितलं की साधारण 15 दिवसामध्ये हे म्हणजे असाइनमेंट तुम्ही लिहून आणा आणि मी चेक करते म्हणून. तर त्याच्यामध्ये मी आता त्या मुलाचं नाव बदललेलं आहे. तर त्या नितीन गलांडे नावाचा मुलगा होता, आडनाव पण मी बदललेलं आहे. तर तो मुलगा असा कसा उंच होता, साधारण 5.5 फूट उंचीचा. आणि साधारण ही मुलं जी येतात पॉलिटेक्निकला ही साधारण 16 ते 20 या वयोगटातली असते, म्हणजे भारदस्त वगैरे असतात ना याच्यामध्ये. तर हा मुलगा जो होता 5.5-6 फूट उंच होता, असा भारदस्त होता, सावळा होता. आणि तो नेहमी पुढं बसायचा की, आणि तो मला नेहमी म्हणायचा की मॅडम तुम्ही शिकवता एन्व्हायरमेंट, ते मला आवडतो म्हणून. ठीक आहे, मग आता मी सबमिशन त्यांना करायला सांगितलं होतं त्या मुलानं, आणि त्यांनी करून आणलं. मग साधारण एक 8 दिवसावर परीक्षा. आमचं शेड्यूल कसं असतं, पहिला सबमिशन आम्ही घेतो, ते सबमिशन चेक करायचं आणि त्याच्यानंतर त्या मुलांची परीक्षा होते, ऑनलाईन असो किंवा थेरी परीक्षा. ही साधारण 15 दिवस चालते आणि त्याच्यानंतर थेरी परीक्षा जी आहे ती 1 महिनाभर चालते. म्हणजे असं शेड्यूल असतं. आणि दरवेळी आमचं स्वतःचं बोर्ड आहे, टेक्निकल बोर्ड आहे, त्यानुसार ते शेड्यूल ठरलेलं असतं. तर साधारण परीक्षा त्यांची डिक्लेअर झालेली होती त्यावेळी, एप्रिलच्या पहिल्या वीक मध्ये वगैरे होते. तर साधारण मार्चच्या शेवटच्या वीक मध्ये मी त्यांना सांगितलं की तुम्ही सगळ्यांनी आता सबमिशन घेऊन या आणि मी चेक करते. तर त्या गलांडे नावाचा मुलगा जो होता, नितीन गलांडे, तो काय म्हणाले, मॅडम मी तुम्हाला घेऊन येतो, तर माझे काही शंका आहेत म्हटलं. तर ठीक आहे, तो सांग म्हटलं तुझ्या काही शंका आहेत, तर मी हे करते, निरसन करते त्या शंकांचं. आणि असं केल्यावर साधारण 2-3, आता तुम्हाला माहित आहे सर की 60-65 मुलं असतात एका क्लासमध्ये, सगळ्यांचं सबमिशन घ्यायचं म्हणजे अवघड पडतं ना, चेकिंग करून प्रत्येक हे. तर असं काय झालं, तर तो गलांडेचं सबमिशन थोडं उशीर झालं. तर मग तो पहिल्या दिवशी त्याचं झालेलं नाही, तो सारखा माझ्या जवळ यायचा, मॅडम माझं सबमिशन घ्या की मी व्यवस्थित फाईल कम्प्लीट केलेली आहे. असं मला तो त्यावेळी काय मला एवढं कल्पना आली नाही. मी त्याला म्हटलं उद्याच्या दिवशी मी तुझं सबमिशन घेईन, आजचा दिवस तर तू त्याची काय काळजी करू नको. दुसरा दिवस गेला, मग तो दुसरा दिवस गेला, परत म्हणजे आला, पण दुसऱ्या दिवशी त्याचा हे आला नाही नंबर. तो माझ्यावर चिडला की मॅडम काय 2 दिवस वाट पाहतोय तुम्ही, माझं घेत नाही सबमिशन. अशा वेळी काय आपण मुलांना जरा गोंजारून किंवा गोड बोलून जरा शांत करायचं असतं. कारण काय, मुलं एक तर काय हायपर झालेली असतात आणि दुसरी हायपर झालेल्यामुळे आणि रात्र जागून ते सबमिशन करतात ना. तर मग त्याला मी, आणि त्याच काळामध्ये काय झालेलं, 1 महिना हॉस्टेलचा चार्ज होता माझ्याकडे, लेडीज हॉस्टेलचा. आणि त्या लेडीज हॉस्टेलच्या याच्यामध्ये काय निवासी होतं, म्हणजे तिथं जाऊन हॉस्टेलमध्ये तुम्ही 24 राहायचं. आणि संबंध मुलींना काय होतं, तुम्ही देखभाल त्यांची अटेंडन्स घ्यायची, कोण आजारी पडलं कसं ना हॉस्पिटलमध्ये, सगळ्या थोडक्यात सगळ्या गोष्टी आहेत. दिवसा हे काम करायचं कॉलेजमध्ये टीचिंग, आणि संध्याकाळी हॉस्टेलचा चार्ज होता. तर असं 2-3 दिवस झालं, तरी एक दिवस काय झालं, तो आजारी पडला मुलगा, गलांडे किती नाही ना, तो आजारी पडला, त्यामुळे तो आला नाही. मग दुसरे लगेच असं 3-4 दिवस झाले. आणि काय झालं, साधारण त्यावेळेला साधारण तो मार्चचा लास्ट वीक होता, पण तो गेला. मग आता ऑनलाईन परीक्षा होती, म्हणजे त्यांची साधारण 3 एप्रिलला वगैरे ऑनलाईन परीक्षा त्यांची पुकारली गेलेली होती. तर मग त्या गलांडेला मी म्हटलं की तू काळजी करू नको, जरी परीक्षा तू व्यवस्थित टेन्शन न देता घे,
तुझं परीक्षा तू जाऊन आलास तरी मी तुझं सबमिशन घेते असं मी त्याला आश्वासन दिलं. बरोबर. आणि त्यावेळेला साधारण 3 तारखेला काय मला माहित नव्हतं, पण साधारण मी हॉस्टेलच्या कामामध्ये रमले आणि साधारण 10 ते 1च्या दरम्यान त्यांची हे होती, ऑनलाईन परीक्षा होती. पण काय गोंधळ झाला काय माहित नाही, ऐन वेळी ती परीक्षा कॅन्सल केली गेली. आता ही तरुण मुलं होती आणि त्यावेळी मी हॉस्टेलमध्ये होते की माझ्या कामामध्ये मुलींचं अटेंडन्स घे वगैरे, हॉस्टेलमध्ये परत गेले. आणि या मुलांनी काय केलं तर तुम्हाला माहित आहे, सांगली मिरज रोडला गेला तर तिथं 2 स्विमिंग टँक आहे. एक स्विमिंग टँक सरकारी हॉस्पिटलच्या तिथं आहे आणि दुसरा नवीन जो आहे तो पतंगराव कदम असं कुठंतरी आतमध्ये बांधलेला आहे त्यांनी. तर ही मुलांना ऑनलाईन परीक्षा पुढे ढकलली आहे, दुसऱ्या दिवशी होती. म्हणून या मुलांनी काय केलं माहित आहे, आपण 8-10 मुलं हॉस्टेल मधली आणि हे सगळे मिळून तिथं स्विमिंगला पोहायला गेले. बरं, ही नुसतं मुलं काय तरुणच मुलं ना, नुसती पोहतील तर ठीक आहे. तर या मुलांनी काय केलंय, आनंदानं आम्हाला आता कॅन्सल नाही पुढं गेली म्हणून. तर यांनी काय केलं माहित आहे, असा बॉल असतो किंवा एखादी वस्तू असं पाण्यामध्ये टाकायची आणि ते सूरला मारून ना ती वस्तू दुसऱ्याने आणायची, म्हणजे हा टाईपचा खेळ ते खेळत होते. तर यांनी काय केलं माहित आहे, काहीतरी बॉल नाही तर काहीतरी नाणं किंवा कॉईन काहीतरी टाकलं असेल आणि या मुलांनी सांगितलं की आता ते जे नाणं टाकलेलं आहे ते आतमध्ये जाऊन शोधून आणायचं. बरोबर. असं हे करायला लागले. बरं, असं केलं त्यांनी काय केलं, सगळी की मुलं 8-9 मुलं होते, 8-10 मुलं होती, तर ती असं सूर मारली त्यामध्ये आणि खाली जाऊन बघायला लागली कुठं नाणं वगैरे शोधतात. आता तो साधारण 12 ते 14 फुटाचा स्विमिंग टँक असतो ना, मग ते सगळी मुलं वरती आले पण नितीन आलाच नाही वरती. आता नितीन कुठं गेला म्हणून ते शोधायला लागले. तर सगळे मग त्यांची पाचावर धारण बसली, सगळीकडे बघतात नितीनचा पत्ता नाही. आणि बरं, ही मुलं टेन्शन मध्ये आली. मग त्यांनी अर्धा तास, आता एखादा मुलगा पाण्याखाली जास्तीत जास्त 2 ते 3 मिनिटं राहू शकतो ना, एवढा अर्धा तास राहू नाही शकत. अर्ध्या तासापेक्षा जादा वेळ झाला. मग यांनी काय केलं, या मुलांनी प्रिन्सिपलला फोन केला की असाच आहे. प्रिन्सिपल टेन्शन मध्ये आले पॉलिटेक्निकचे. मग ते सर लागोलग आणि 8-10 प्रोफेसर्स तिथं सांगितलेल्या ठिकाणी गेले. बरं, तिथं गेल्यावर त्यांनी लगेच, कारण ही कशी आहे, हे गव्हर्नमेंटचं आहे ना, मग त्यामुळे ते पोलिसांना फोन केला त्यांनी. पोलिसही लागोपाठ आले ना की बाबा मुलाचं असं काय झालंय म्हणून. आणि आल्यावर त्यांनी काय केलं तर मग त्यांनी सगळे प्रोफेसर्स वगैरे होते, त्यांनी आजूबाजूला बघितलं की मुलगा आता ते याच्यामध्ये स्विमिंग टँक मध्ये, मग ते त्यांनी पोहणाऱ्यांना बोलवलं की बाबा कुठं हे आलंय का बघा. मग त्यांनी बघितलं तर कुठं तो मुलगा मिळाला नाही. मग त्यांनी काय केलं, मग दुसऱ्या दिवशी आता मुलगा मिळाला नाही, कुठं गेला नितीन, कुठं गेला असं आहे ना. मग ते पोलिसांनी काय ठरवलं, त्याचा शोध घ्यायचा ना, त्याच्या पंचनामा घ्यायला झाला आणि तो प्रेत तरी मिळाला पाहिजे ना. मग त्यांनी स्विमिंग टँकचं पाणी सगळं उपसायचं असं ठरवलं. मग ते सगळं दुसऱ्या दिवशी त्यांनी काय केलं, तर स्विमिंग टँकचं पाणी होतं ते सगळं उपसलं. तर त्यांनी पाहिलं की जिथं पाणी स्वच्छ होते ती यंत्रणा असते ना, तर त्याच्यात जाळी असते, त्या जाळीमध्ये त्या मुलाचा पाय अडकला होता. आणि त्या मुलाचा पाय अडकला होता आणि असा तो 5.5-6 फुटी देह खाली हे झालेला होता ना, पाय अडकल्यामुळे त्याला मदतीसाठी त्याला बोलताच आलं नाही. बरोबर. आणि हे सगळं हे झाल्यावर आम्हाला तर त्यांनी, आणि अशा काळामध्ये काय असतात, प्राचार्यांनी मला फोन केला, मॅडम तुम्ही ही बातमी हॉस्टेल मुलीला सांगा की असं मुलाचं निधन झालेलं आहे
आणि अशा वेळी ते टेस्ट करतात की हॉस्टेलमध्ये आहे का नाही. अशा याच्यामध्ये तुम्ही नशिबानं मी हॉस्टेलमध्येच होते. मग त्या मुलीला सगळ्यांना बोलवलं आणि मी सांगितलं की असं असं या मुलाचं स्विमिंग टँकमध्ये निधन झालंय म्हणून. आणि त्यावेळी मला अक्षरशः इतक्या भावना अनावर होत होता. माझ्या डोळ्यातलं पाणी थांबत नव्हता. आणि आपलाच विद्यार्थी तो विद्यार्थी मॅडम माझं सबमिशन चेक करा हे करा. मला तर म्हणजे काही मी थरथर कापायला लागले. काय सांगता येईना. कसं तरी मटकन हे सांगितलं मी विद्यार्थिनींना. आणि काही प्लास्टिकच्या तिथं विद्यार्थिनी होता, त्यांचा मित्र होता तो, त्या तर अक्षरशः रडायला लागल्या त्या. मग तिथं मी पटकन खाली बसले. एवढ्यात एका विद्यार्थिनीनं मला पाणी आणून दिलं. मग हे झालं. हे मी कशी बशी सावरले. मग तर आता ते आता काय त्या मुलाचं पोस्टमार्टम करायचं ना. तर आता तुम्हाला माहित आहे पॉलिटेक्निकच्या मिरज मिशनच्या तिथं रोडनं जातानाच तिथं थोडं पुढं गेल्यावरच तिथं आमच्या कॉलेजमध्ये जातानाच तिथं पोस्टमार्टम करायचं दवाखाना आहे तो. मग सिव्हिल हॉस्पिटल तिथंच आहे. मग दुसऱ्या दिवशी मी दोन तीन दिवसांनी तिथं गेले तर तिथं सगळे लोक माझे प्रोफेसर्स प्राचार्य वगैरे थांबलेले होते. ते म्हणाले की मॅडम नितीनचं पोस्टमार्टम चाललंय. हे बघितल्यावर मला अजून जे हुंदका आला. मला आधीच यांना टेन्शन आलेलं होतं आणि आता आपल्या मुलाचं पोस्टमार्टम चाललंय म्हटलं मला तर म्हणजे खालचं मला अक्षरशः तिथं उभं राहायला हे झालं. आणि त्याच्यामध्ये तो मुलगा एकुलता एक होता आणि त्याला बहीण होती. आणि हातातोंडाला आलेला मुलगा असा गेलाय म्हटल्यावर मग पॅरेंट्स खूप आक्रोश करत होते ते. मग त्यांचा आक्रोश बघितल्यावर मला म्हणजे चक्कर यायला लागलं तिथून. मी म्हटलं आता या वातावरणात ना आपण जाऊया. मग मी तिथून त्याचं पोस्टमार्टम झालं. नंतर थोड्या दिवसांनी 1-2 दिवसांनी मग त्याला कॉलेजमध्ये सगळ्या आम्ही हे केलं. त्याला श्रद्धांजली फोटो ठेवला. त्याला श्रद्धांजली व्हायला वगैरे झालं. मग त्याच्यानंतर राहिलेली जी परीक्षा होती ती ऑनलाईन परीक्षा द्यायला लागली सुरू केली. मग आता कसं आहे आम्हाला तर माहित आहे की हा मुलगा नितीन गलांडे जो आहे तो आपल्या याच्यामध्ये नाही आहे, या जगामध्ये नाही आहे. तर त्याला काय करायचं तर तिथं ऍबसेंट म्हटलं मी. आपल्याला म्हणता येतं की डाईट वगैरे काय ऍबसेंट मार्क केला त्याला. आणि मग त्यावेळी मग मला सुपरविजन होतं त्या परीक्षेचं. मी अक्षरशः डोळ्यातनं म्हणजे थांबत नव्हता पाणी एवढं मी ते सुपरविजन केलं. आणि येऊन हॉस्टेलमध्ये रडले अर्धा तास. मी हे दार लावून घेतलं आणि मला दुःखच म्हणजे इतकं अनावर झालं. आणि नंतर हळूहळू मी म्हणजे ते हे केलं. बरं हा सगळं हे सगळं झालेलं आहे हा कॉलेजमधला एक पार्ट झाला. तर नंतर मी म्हणजे माझ्या नेहमीप्रमाणे रुटीन मध्ये कॉलेजमध्ये हे झालं सुपरविजन करायचे. परत नंतर थेरी एक्झाम्स वगैरे आहे. तर साधारण बरोबर 1 महिन्यानं मी झोपले होते. आणि झोपले असताना पहाटे 4 वाजता माझ्या स्वप्नामध्ये नितीन गलांडे आला. आणि आला आणि 2 नुसता पहिल्यांदा उभा राहिला. आणि मला म्हणायला लागलं की मॅडम माझी माफी मागायला लागला की मॅडम तुम्ही बरोबर सबमिशन मी करू शकलो नाही, मला माफ करा म्हणून. ठीक आहे. एक गोष्ट आहे की तो या देहानं या पृथ्वीवर नाही आहे. आणि असा जर स्वप्नामध्ये गेलेला मनुष्य आला तर आपल्याला किती वाटतं ना. मी लटा कापायला लागला अक्षरशः. मग असं झाल्यावर ठीक आहे म्हटलं सबमिशन करा सॉरी असं म्हणायला लागला तो. नंतर मी झोपले. नंतर परत दुसऱ्या दिवशी परत आला तो. मॅडम सॉरी मी तुमचं सबमिशन करू शकलो नाही. आता गेली 4-5 दिवस हा सिलसिला चालू राहिला. म्हणजे आय वॉज टेन्शन. म्हटलं आता आपल्याला सगळं बघितलंय, त्याचा देह
झालेला आहे, स्मशानामध्ये राख झालेला आहे आणि तो मुलगा आपल्या स्वप्नात होतो. हा मला काय म्हणजे कळे ना हा काय प्रकार आहे. मग त्यामुळे मला टेन्शन यायला लागलं. बरं या गोष्टी सांगायच्या तरी कुणाला कोणाला? ना? हो. ते माझ्या पतीला मी सांगितलं की बाबा हा नितीन माझ्या स्वप्नामध्ये येतोय. अगं काय एक 4-5 दिवस येईल, त्याला सांग की मी तुला माफ केलंय म्हणून. आणि मग त्याप्रमाणे मी त्याला नितीनला सांगितलं की मी ठीक आहे, तू जिथं आहेस तिथं सुखी राहा, मी तुला माफ केलं असं मी सांगितलं त्याला स्वप्नामध्ये. बरं 6व्या दिवशी परत तो स्वप्नामध्ये आला. म्हणजे असं जर सारखं यायला लागलं तर आपल्याला म्हणजे मनशांती मिळत नाही ना. आपले विद्यार्थी असं हे झालंय म्हटल्यावर आपल्याला मनशांती होत नाही. मग मी विचार केला की हा प्रकार जरा नवीनच आहे की बाबा स्वप्नामध्ये येणं वगैरे. तर मग बोलता बोलता मला आमच्या इथं एक स्वामीजी आहेत, त्यांनी सांगितलं की अगं ते म्हणाले स्वामीजींना मी सांगितलं की असा असा प्रकार होतोय, माझा एक विद्यार्थी स्वप्नामध्ये येतो आणि माझी माफी मागतो. तर ते म्हणाले की तो जो विद्यार्थी आहे त्याचा आत्मा मुक्त झालेला नाही आहे. बरोबर. आणि त्याच्या मुक्तीसाठी तुम्हाला कार्य केलं पाहिजे. बरोबर. आणि जोपर्यंत तो आत्मा मुक्त होत नाही तोपर्यंत माफी मागतच राहणार. मग याला उपाय काय? तर ह्याच्यामध्ये एक गोष्ट होता, तुम्ही जर कृष्णा नदीच्या सांगलीला काठामध्ये गेला तर तिथं स्वामी समर्थांचं मंदिर आहे. मग तिथं स्वामी समर्थांचं मंदिर आहे, तर तिथं ते गुरुजी हे करत होते. मग त्यांना मी स्वामी समर्थांच्या मंदिरामध्ये गेले तर त्यांना जाऊन सांगितलं की असा माझा एक विद्यार्थी आहे, तो मला माझ्या स्वप्नात वगैरे येतो आणि मला म्हणतो की मॅडम सबमिशन केलं नाही, माफी मागतो. तर ते काय म्हणाले, ते म्हणाले एक मॅडम एक काम करा, तुम्ही उद्या येताना भाताचे 3 मुदी घेऊन या, म्हणजे आपण त्या मुलाचं पिंडदान आपण करूया. बरोबर. असं त्यांनी सांगितलं. मग ते दुसऱ्या दिवशी त्यांनी सांगितलेलं ते भाताचे मुदी असतात ते घेऊन आले. बरं त्यांनी जे सांगितलेलं ते मी घेऊन गेले तिथं. मग आम्ही तिथं बसलो. मग त्यांनी ते पिंडदानाचं जे काय असतं कार्य वगैरे ते सगळं मंत्र वगैरे केलं. तर त्या पिंडदानाला मग नंतर मी म्हटलं की मला म्हणाले तुम्हाला ते गुरुजी म्हणाले की तुम्हाला काय सांगायचं असेल तर सांगा. तर त्या विद्यार्थ्याला म्हटलं की या नितीन, तू जिथं दुसऱ्या दुनियेमध्ये आहेस तिथंच तू सुखी राहा आणि तुझ्या आत्म्याला शांती मिळेल याच्यासाठी मी हे सगळं केलेलं आहे. तरी तू शांतपणानं दुसऱ्या जगामध्ये जा म्हणून असं त्याला नमस्कार केला मी. आणि त्यानंतर मी शांतपणाने मी घरी आले. त्याच्यानंतर नितीनचा मला कधीही म्हणजे स्वप्नामध्ये आला नाही. माझी कल्पना त्याच्या आत्म्याला मुक्ती मिळाली असं. बरोबर. हा सर जो अनुभव आहे हा मला, आम्ही काय एक तर आम्ही टेक्नॉलॉजिकल माणसं आहोत, म्हणजे सायन्स सोडून पलीकडचा अनुमान नेहमी आपल्याला बघितलं पाहिजे. तर ते अनुमान आलं तर 100% शक्य आहे. पण हा अनुभव असा होता की वेगळाच एक होता, सायन्स मध्ये बसत नाही असं. त्यामुळे मग ते मला आल्यामुळे मी तुमचे नर्मदे हर हे अनुभव ऐकले आणि सेवेकरांना मी सांगू इच्छिते की हा जो मला अनुभव आलेला आहे तर त्याच्यामुळं मला म्हणजे एक प्रकारची शांती मिळाली की माझा विद्यार्थ्याचा आत्मा म्हणजे दुसऱ्या योनीमध्ये जाऊन सुद्धा त्याला आठवलं की मॅडमचं सबमिशन आपण कम्प्लीट केलेलं नाही. आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी बघत राहा भारत भ्रमंती. भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नर्मदे.